मित्रांनो, स्वागत आहे आपल्याच YouTube चॅनलमध्ये। माझं नाव आहे अजय आणि आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे। यामध्ये माहिती देणार आहे Google सोबत आपल्याला कसं काम करायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला इथं Google कडून फ्री मध्ये इथं ट्रेनिंग भेटणार आहे, सर्टिफिकेट भेटणार आहे आणि त्यासोबत आपल्याला इथं काम करण्याची संधी भेटणार आहे। खूपच चांगली संधी आहे। आपल्याला फ्री मध्ये सर्व इथं माहिती उपलब्ध होणार आहे। फ्री मध्ये आपल्याला कोर्स त्यांच्याकडून भेटणार आहे, फ्री मध्ये त्यांच्याकडून सर्टिफिकेट भेटणार आहे आणि त्या सर्टिफिकेटच्या मदतीने आपण ऑनलाईन कोणत्याही क्षेत्रामध्ये इथं काम करून इथे चांगले पैसे कमवू शकता। तर खूपच चांगली संधी आहे। पूर्ण मार्गदर्शन मी आपल्याला करणार आहे। त्यासाठी नक्कीच आपल्याला या व्हिडिओला पूर्ण बघायचं आहे। महत्त्वाचं म्हणजे फक्त माहिती मी आपल्याला देणार आहे, स्वतःला तर आपल्याला करावंच लागणार आहे। तर चला आता व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया। पूर्णपणे डिटेलमध्ये माहिती मी आपल्याला सांगणार आहे। तर आपल्याला Google कडून अनेक संधी उपलब्ध असतात। त्या संधीचा आपल्याला लाभ घेण्यासाठी पूर्ण माहिती भेटत नाही आणि त्यामुळे अनेक विद्यार्थी इथं त्या संधींची इथं गमावणूक करून बसतात। तर आपल्याला इथं Google कडून स्वतः इथं ही संधी उपलब्ध आहे। Google काय करणार आहे की आपल्याला इथं फ्रीमध्ये इथं ट्रेनिंग देणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला पूर्णपणे कोर्स फ्रीमध्ये उपलब्ध करून देणार आहे। Google कडून एक नव्हे तर अनेक मार्ग असतात ऑनलाईन पैसे कमवण्यासाठी, ज्याची माहिती पूर्ण लोकांना माहिती होत नाही। त्यामुळे अनेक लोक ते काम करत नसतात, परंतु ज्यांना ती माहिती असते ते अनेक लोकांना इथं सांगत नसतात आणि ते फक्त तेच काम करून ऑनलाईन पैसे कमवत असतात। परंतु Googleला काय वाटतं की सर्व लोकांना ही माहिती व्हावा आणि त्याचबरोबर अनेक लोक त्यासोबत काम करावा, चांगली प्रगती करावा आणि ऑनलाईन पैसे कमवावा। त्यासाठी Googleला अनेक कोर्स इथं लॉन्च केलेले आहेत आणि ते पूर्णपणे फ्रीमध्ये इथं आपल्याला शिकण्यासाठी भेटणार आहे आणि तो कोर्स केल्यानंतर त्यांच्याकडून फ्रीमध्ये इथं Googleचं सर्टिफिकेट भेटणार आहे, जे की आपण सर्टिफिकेटच्या वरती आणि आपल्याकडे जे स्किल येणार आहे त्याच्यावरती Google सोबत आपण काम करून अनेक क्षेत्रामध्ये इथं ऑनलाईन काम करून इथं पैसे कमवू शकता। आपण घर बसल्या हे काम करू शकता। पूर्णपणे डिटेलमध्ये माहिती मी आपल्याला सांगणार आहे। तर आपल्याला काय करायचं, या वेबसाईटची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे। स्किलशॉप डॉट अशा प्रकारची जी withgoogle.com अशा प्रकारची वेबसाईट आहे। या वेबसाईटची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे। तिथं क्लिक करून आपण डायरेक्टली या पेजला भेट देऊ शकता। आपल्याला इथं खाली यायचंय। खाली आल्यानंतर कोणकोणत्या प्रकारे आपण इथं Google सोबत काम करू शकता याची माहिती इथं आपल्याला भेटणार आहे। जसे की Google ॲड सोबत आपण इथं काम करू शकता, एनालिटिक्स सोबत काम करू शकता, त्यानंतर Google माय बिझनेस सोबत काम करू शकता, Google ॲड मॅनेजर सोबत काम करू शकता आणि Google ॲड मोड सोबत इथं काम करू शकता। तर हे जे पण इथं दिलेले आहेत यांचे पूर्णपणे कोर्स Googleने आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहे। हे कोर्स आपल्याला करायचे आणि त्या क्षेत्रामध्ये आपण लोकांची काम करून देऊन इथं आपण ऑनलाईन पैसे कमवू शकता। प्रत्येक क्षेत्राची वेगवेगळी इथं खासियत असणार आहे। आपल्याला ज्या पण क्षेत्रामध्ये इथं ज्ञान येणार आहे त्या क्षेत्रामध्ये इथं आपल्याला ऑनलाईन काम करायचंय। आपल्याला अनेक Google वरती कामं इथं उपलब्ध असतात, ते काम आपल्याला करून द्यायचे आणि त्याची इथं आपल्याला पैसे भेटणार आहे। तर जर आपण इथं Google ॲड्स वरती जर काम करायला सुरुवात केली, Google ॲड्सचा पूर्ण कोर्स केला, त्याचं सर्टिफिकेट आपल्याला भेटणार आहे। इथं आपल्याला पूर्णपणे त्या क्षेत्रामधलं ज्ञान आल्यानंतर आपण ऑनलाईन आपल्याला अनेक कामं असतात जी की आपण करून देऊन इथं पैसे कमवू शकता आणि खूप जास्त इथं पैसे भेटत असतात। जर आपण फायबरवरती जरी काम इथं सुरू केलं तर फायबरवरती अनेक काम इथं उपलब्ध आहे Google ॲड्स वरती। तर आपण एका कामाचे इथं 1000 ते 1500 रुपये नुसते 1 ते 1.5 तासाची जर आपण काम करून दिलं तर त्याचे चार्ज घेऊ शकता। अशा प्रकारचे काम इथं उपलब्ध आहे, परंतु आपल्याला माहित नसते की नक्की आपल्याला इथं काय करायचं असतं। तर पूर्णपणे कोर्समध्ये आपल्याला ते समजून सांगतात की आपल्याला कशा प्रकारचे इथं Google ॲड्स वरती काम करायचंय। अदरवाईज जेवढं पण इथं क्षेत्र दिलेलं आहे, जसे की आपण जर Google माय बिझनेस वरती पूर्ण आपण हा कोर्स केला त्यानंतर आपल्याला त्याचे सर्टिफिकेट देखील भेटणार आहे आणि आपण अनेक लोकांची इथं Google माय बिझनेस वरती ते अकाउंट क्रिएट करणं वगैरे, सेल वगैरे करणं, त्यांचे अकाउंट सेटअप करणं हे काम करून देऊन अनेक लोकांकडून इथं पैसे चार्ज घेऊ शकता। तर अशा प्रकारचे अनेक कामं इथं उपलब्ध आहे। सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कोणत्या तरी क्षेत्रातली इथं माहित होणं आणि ती माहिती करून घेण्यासाठी आपल्याला तो कोर्स करणं गरजेचं आहे। त्याचं सर्टिफिकेट देखील आपल्याला भेटणार आहे। तर मी फक्त आपल्याला एवढ्या पण क्षेत्राचं सांगणार नाही, मी फक्त एका क्षेत्राचं सांगणार आहे, जेणेकरून आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये इथं हा कोर्स करू शकता आणि त्याचं सर्टिफिकेट मिळवू शकता। तर त्यासाठी जसं की मी आपल्याला Google ॲड्स वरती सांगतो, तर मी इथं क्लिक करतो। जसं की मला याच्यावरती पूर्ण माहिती पाहिजे आहे आणि हा कोर्स मी जॉईन करणार आहे। तर आपल्याला जास्त काय करायची गरज नाही, जो पण आपल्याला सेक्टर इथं निवडायचा आहे तो निवडून घ्यायचा आहे, त्यानंतर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे पेज ओपन होऊन येईल, इकडे अशा प्रकारचे पेज ओपन होऊन येणार आहे। तर आता Google ॲड्स कशा प्रकारचे काम करते याची पूर्ण माहिती इथं आपल्याला भेटणार आहे। जसं की इथं SEO असतो, त्यानंतर सर्च इंजिन वगैरे सर्व माहिती आपल्याला इथं दिलेली असते की कशा प्रकारचे हे काम करत असतं। तर त्याच्यावरती आपल्याला पूर्णपणे ट्रेनिंग दिली जाते Google कडून, तर आपल्याला तो कोर्स पूर्ण करावा लागतो। तर Google ॲड्समध्ये एवढे टॉपिक आपल्याला इथं कव्हर करावे लागणार आहे। अशा प्रकारचे इथं टॉपिक्स आहे, जे टॉपिक्स आहे ते आपल्याला कव्हर करावे लागणार आहे। अशा प्रकारचे पूर्णपणे इथं त्यांनी माहिती दिलेली आहे सेपरेट।
जसं की इथं जर आपण इथं सर्टिफिकेशनच्या माहिती इथं जर गोळा करायला गेला तर पूर्णपणे डिटेलमध्ये माहिती इथं भेटणार आहे. जर आपण गुगल ॲड सर्चविषयी माहिती गोळा करायला गेलो तर पूर्णपणे डिटेलमध्ये माहिती इथं उपलब्ध आहे. जसं की मी आपल्याला याच्यावरती क्लिक करून दाखवतो. जर आपण याच्यावरती क्लिक केलं तर आपण आता गुगल ॲड्स विषयी आपल्याला हा कोर्स कंप्लीट करायचा आहे. पूर्ण डिटेलमध्ये माहिती आपल्याला इथे भेटणार आहे. जसं की इथं बघू शकता ड्युरेशन वगैरे आपल्याला इथं किती मिनिटाची व्हिडिओ असणार आहे. त्यानंतर त्या पूर्ण माहिती इथं आपल्याला कळायला दिलेली आहे. तर आपल्याला लगेच कोर्स सुरू करण्यासाठी इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला सर्व टॉपिक वाईज इथं कव्हर करत जायचं आहे. पूर्णपणे डिटेलमध्ये माहिती इथं आपल्याला दिलेलं आहे. गेट स्टार्टेड इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या अगोदर आपल्याला खाली यायचे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला अशा प्रकारचे वेगवेगळे इथं त्यांच्याकडून व्हिडिओ उपलब्ध आहेत ते आपल्याला बघायचे आहे. जसे की इथं बघू शकता हा 15 मिनिटाचा व्हिडिओ आहे. इथं बघू शकता हे फक्त जे व्हिडिओ आहे स्टडी गुगल ॲड सर्च याच्याविषयी जेवढे पण व्हिडिओ आहे पूर्ण डिटेलमध्ये ते आपल्याला इथे भेटणार आहे. जसं की हा पहिला व्हिडिओ 15 मिनिटाचा, 32 मिनिटाचा, 11 मिनिटाचा अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहे ते आपल्याला पूर्णपणे बघायचे आणि आपल्याला शिकत चालायचे. तर अशा प्रकारचे हे व्हिडिओ स्टार्ट करण्यासाठी इथं गेट स्टार्टेडचं ऑप्शन आहे. इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा लॉग इन व्हावं लागतं. आपण गुगल अकाउंटनी इथं लॉग इन होऊ शकता. ईमेल आयडी पासवर्ड टाकून सुद्धा इथं लॉग इन होऊ शकता. तर खूपच सोपी पद्धत आहे. इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला इथं अकाउंट बनवायचं आहे आणि ते लॉग इन झाल्यानंतर आपल्याला एक एक टॉपिक वाईज इथं आपल्याला तो कोर्स कंप्लीट करायचा आहे. तर इथं बघू शकता इथं आपल्याला पहिल्यांदा लॉग इन व्हावं लागतं. तर लॉग इन झाल्यानंतर आपण ते व्हिडिओ बघून लगेच इथं कोर्स कंप्लीट करू शकता आणि आपण सर्टिफिकेट मिळून इथं अनेक क्षेत्रात इथं ते काम करून इथं ऑनलाईन पैसे कमवू शकता. तर मी फक्त आपल्याला याचं सांगितलं इथं गुगल ॲड सर्च. जसं की हे फक्त आपल्याला हे कंप्लीट करायचं मी एवढं सांगितलं तर त्याच्यामध्ये एवढे व्हिडिओ होते. त्यानंतर जर आपण इथं गेलं जसं की खाली पण ऑप्शन आहे. जसं की इथं बघू शकता अनेक ऑप्शन इथं आहे. जसं की मोबाईलवरती हे कसं काम करतं हे जर आपल्याला शिकायचं असेल तर याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पूर्णपणे डिटेलमध्ये त्याच्यावरती व्हिडिओ भेटणार आहे. तर इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघू शकता अशाच प्रकारचे आपल्याला पुन्हा इथं स्टार्ट करण्यासाठी इथं व्हिडिओ दिलेले आहे. तर याच्यावरती पूर्ण डिटेलमध्ये बेसिकपासून तर आपल्याला हायरमध्ये पूर्ण जेवढं पण नॉलेज आहे ते इथं व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याकडून उपलब्ध करून दिलेलं आहे. हा 10 मिनिटाचा, 20 मिनिटाचा प्रत्येक टॉपिक वाईज इथं आपल्याला अनेक व्हिडिओ उपलब्ध आहे जे की आपल्याला बघायचे आहे. त्यानंतर आपण शिकून ते ऑनलाईन आपल्याला अनेक क्षेत्रामध्ये आपण वापरू शकता. ऑनलाईन क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी काम करून इथं पैसे कमवू शकता. तर ज्या पण क्षेत्रामध्ये आपल्याला चांगले नॉलेज इथं पाहिजे आहे त्याचा कोर्स जर आपल्याला फ्रीमध्ये जॉईन करायचा असेल तर इथं आपल्याला गुगल शॉपकडून ही पूर्णपणे संधी आहे. आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये इथं पूर्णपणे ज्ञान मिळवू शकता आणि अनेक क्षेत्रामध्ये इथं ऑनलाईन काम करून इथं पैसे कमवू शकता. जर आपण इथं गुगल ॲड्समध्ये पूर्णपणे माहिती इथं मिळवली तर fiverr.com वरती आपल्याला अनेक कामं इथं भेटत असतात. Fiverrवरती जर आपण अकाउंट क्रिएट केलं तर अनेक कामं इथं गुगल ॲड्सवरती भेटत असतात आणि ते कामं करून आपण इथं ऑनलाईन पैसे कमवू शकता. तर अशा प्रकारच्या अनेक क्षेत्रामध्ये इथं आपल्याला काम करण्याची संधी भेटणार आहे. पूर्णपणे डिटेलमध्ये माहिती मिळवण्यासाठी इथं गुगलकडून स्वतः इथं कोर्स उपलब्ध करून दिलेला आहे. तो कोर्स आपल्याला कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर इथं आपल्याला सर्टिफिकेट भेटणार आहे. ते सर्टिफिकेट देखील आपल्याला चांगलं कामी येणार आहे. कोणत्याही क्षेत्रात आपण ते वापरून इथं ऑनलाईन पैसे कमवू शकता. तर अशा प्रकारची माहिती मिळवणं खूपच महत्त्वाचं आहे आणि आपल्याला कोर्स करणं खूपच महत्त्वाचं आहे. जर फ्रीमध्ये आपल्याला पूर्णपणे माहिती पाहिजे असेल तर नक्कीच हा फायदा आपल्याला घ्यायचा आहे गुगल शॉपचा आणि आपल्याला हा एखादा कोर्स कंप्लीट करून ऑनलाईन पैसे कमवण्यासाठी आपल्याला नक्कीच इथं मदत होणार आहे. तर चला व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी बेल येते तिला लगेच क्लिक करून घ्या. आपले काही प्रश्न असतील ते ती देखील कमेंट करा. त्या प्रश्नाचं उत्तर मी आपल्याला नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जो पण आपला कोर्स चांगला वाटत असेल तो जॉईन करा आणि अनेक क्षेत्रामध्ये आपण इथं काम करून ऑनलाईन पैसे कमवू शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.